तांदळाच्या पिठाशिवाय चविक सुंदर मऊ लुसलुशीत झटपट होणारे रव्याचे उकडीचे मोदक। गॅसवर कढई ठेवलंय, 1 चमचा तूप घातलंय, त्याच्यात 1 वाटी ओला खोबरा वाईस परतून घेतलंय, मग आवडीनुसार गूळ घालायचा आणि चून तयार करून काढून घेतलंय। परत गॅसवर कढई ठेवलंय, त्याच्यात 2 वाटी पाणी घातलंय, किंचितसा मीठ, वाईस तूप घातलंय आणि पाणी उकळी इल्यावर 1 वाटी रवो घालता घालता ढवळून घेतले। घालता घालता ढवळलास काय गुठे होऊचे नाही। व्यवस्थित ढवळून झाल्यावर 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घेतले, गॅस बंद केले। गरम असतानाच रवो व्यवस्थित मळून घ्यायचो, वाईस तुपाचो हात लावायचो। त्याच्यातलो बारको गोळो घेऊन पारी केलंय, त्याच्यात चून घातलंय आणि कळये पाडून घेतले। माका काय इतके सुंदर मोदक करूक जमत नाही, पण जसे जमतीत तसे केले। केशर लावून चाळणीत ठेवून 15 मिनिटं उकडून घेतलंय। 15 मिनिटांनी थंड झाल्यावर उघडून बघलंय, मस्तपैकी मऊ लुसलुशीत रव्याचे उकडीचे मोदक तयार झाले। आजच्या संकष्टीत तुम्ही पण असे रव्याचे मोदक नक्की करून बघा। व्हिडिओ आवडलो तर लाईक आणि चॅनलला